रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शुक्रवारी संध्याकाळी 2000 नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर आरबीआयने असंही सांगितलं की 30 सप्टेंबर पर्यंत या नोटा बदलून मिळतील किंवा त्या व्यवहारामध्ये वापरता येतील. पण या निर्णयानंतर लोकांना 2016 गेल्याची आठवण झाली, कारण का त्यावेळी जेव्हा केंद्राने नोटावरती बंदी आणली 500 आणि 1000 रुपयांच्या, त्यावेळी बऱ्याच लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण होतं. तेच वातावरण काही अंशी आताही दिसून येत आहे. ह्या 2000 नोटा बंद केल्यामुळे वैयक्तिक पगारदार किंवा नोकरदार व्यक्तींना त्याचा टॅक्स वरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो का? ते जास्तीत जास्त बँकेमध्ये किती नोटा भरल्या जाऊ शकतील? अशा थोड्या त्रासदायक किंवा अडचणीच्या वाटणारे काही प्रश्न आहेत, की प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळत नाहीत. तर अशाच काही प्रश्नांची उत्तरं आज आपण चार्टर्ड अकाउंटंट संतोष कदम यांच्याकडून समजून घेणार आहोत. ही प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, त्याचा इम्पॅक्ट सर्वसामान्यांवरती काय होऊ शकतो, आणि तो होऊ नये किंवा टॅक्स लागू नये किंवा टॅक्सची नोटीस येऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार सर, काल जो आरबीआयने 2000 नोट चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला, या निर्णयाकडे तुम्ही कसे पाहता? मे 2023 ला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्क्युलर घेऊन आले. त्या सर्क्युलरच्या अनुषंगाने ज्यांच्याकडे 2000 अमाऊंटच्या नोट्स असणार, 2000 डिनॉमिनेशनच्या नोट्स असेल, त्यांना 30 सप्टेंबर 2023 पर्यंत, म्हणजे पुढच्या महिन्यापासून जवळजवळ 4 महिने, त्या महिन्यापासून जवळजवळ 4 महिन्याचा वेळ त्यांनी दिला आपल्याला. ज्यांच्या ज्यांच्याकडे ज्या 2000 नोटा आहेत, त्यांनी मॅक्सिमम एक माणूस पर इंडिव्हिज्युअल मॅक्सिमम 10 नोटा, म्हणजेच अग्रिगेट 20,000 रुपये जाऊन बँकेमध्ये जमा करू शकतो. त्या बँकेत जमा करताना जो डिपॉझिटर असेल त्याचा अकाउंट प्रॉपर अप्रोप्रिएट केवायसी कम्प्लायन्स असलेला असेल, त्या अकाउंटमध्ये तो जमा करू शकतो. म्हणजेच केवायसी कम्प्लायन्स असलं पाहिजे, त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड या सगळ्या गोष्टी त्या अकाउंटशी कनेक्टेड असल्या पाहिजे. नंबर 2, आरबीआयने त्या सर्क्युलरमध्ये असंही मेन्शन केलं आहे की जर तुम्ही कॅश डिपॉझिट करताय तर ते डिपॉझिट केल्यानंतर त्या डिपॉझिट केलेल्या कॅशचं रेग्युलेटरी कम्प्लायन्स जे आहे, खास करून इन्कम टॅक्स, ते इन्कम टॅक्स ज्या तरतुदी आहेत त्या कॅश जमा केलेल्या अमाऊंटला लागू होतात. ओके पण ही सगळी प्रक्रिया होत असताना म्हणजे बँकेमध्ये जाऊन नोटा जमा करणं, त्या एक्सचेंज करून घेणं किंवा आपल्या खात्यामध्ये त्या नोटा भरणं, हे सगळं होत असताना इन्कम टॅक्स विभाग कसा दृष्टीने पाहू शकतो किंवा ते या गोष्टींवरती लक्ष ठेवून असणार आहेत का? एक्झॅक्टली. आता तुम्ही बघाल तर आरबीआयचं आणखी त्याच्या अगोदर सर्क्युलर आहे 2000, त्या सर्क्युलर मध्ये ऑलरेडी आरबीआयने कॅश ट्रान्झॅक्शन रिपोर्ट, सीटीआर रिपोर्ट नावाचा रिपोर्ट जनरेट केला जातो प्रत्येक बँकेच्या ब्रँच मधना. ऍज पर दॅट सर्क्युलर, ज्या माणसाने 50,000 पेक्षा जास्त कॅश डिपॉझिट केले तर त्याला त्याचा पॅन नंबर त्याला द्यावा लागतं विंडोवर, कॅश डिपॉझिटच्या विंडोवर. किंवा बँकेने असंही मेन्शन केलं सीटीआर त्या सर्क्युलर मध्ये की 10 लाखाच्या वरती तुम्ही कॅश सेव्हिंग अकाउंट मध्ये जमा केला तर तरी देखील सीटीआर रिपोर्ट म्हणजे कॅश ट्रान्झॅक्शन रिपोर्ट मध्ये बँकेला आरबीआयला इन्फॉर्मेशन द्यायची असते 10 लाखाच्या वरती सेव्हिंग अकाउंटचं लिमिट आहे 10 लाखापर्यंत प्रत्येक इंडिव्हिज्युअल. दुसरं एक करंट अकाउंट आहे, करंट अकाउंटला आरबीआयने 10 लाख 50 लाखाचं लिमिट दिलेलं आहे. 50 लाख रुपीज च्या वरती त्याने डिपॉझिट केली की त्याचा रिपोर्ट सीटीआर मध्ये आरबीआयला ती ब्रँच किंवा ती बँक देईल आणि इन टर्न आरबीआय तो रिपोर्ट शी इन्कम टॅक्स बरोबर शेअर करणार. म्हणजे ज्या स्टॅट्युटरी रिक्वायरमेंट ज्या ज्या आहेत पूर्वीपासूनच्या, त्या ह्या 2000 नोट जमा करणाऱ्या प्रत्येक इंडिव्हिज्युअलला ऍप्लिकेबल होतात. म्हणजे नाही म्हटलं तरी न कळत इन्कम टॅक्स विभागाचं याच्याकडे लक्ष असणार आहे. निश्चितच, कारण काय, हा जो 2000 नोट छापण्याचा जो 2016 जो प्रोग्राम केला सरकारने, हाँ त्यांना एक अपघात अरेंजमेंट करायची होती, कारण छोट्या वेळेमध्ये एवढ्या मोठ्या 5, 6, 6.5, 6 कोटीच्या नोटा लहान डिनॉमिनेशन छापणं लवकर लवकर पॉसिबल होणार नव्हतं. म्हणून स्टॉपगॅप अरेंजमेंट म्हणून 2000 नोट त्यांनी छापली होती. तर ओके त्यावेळेला लोकांनी ज्यांच्याकडे ज्यांना कॅश होल्डिंग करायची होती किंवा ज्यांच्याकडे नंबर 2 चे काही कॅश असतील, अनडिस्क्लोज मनी असेल, त्यांनी या 2000 नोट मध्ये पार्क केला असेल कदाचित. ओके आता हाँ त्यांच्यासाठी हा सापळा आहे, हाँ म्हणजे बँकेला अलगदच म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट साठी
ज्या इन्फॉर्मेशन अथॉरिटी आहेत त्याला म्हणा अलगद इन्फॉर्मेशन आज उद्यापासून म्हणजे 23 मे पासून बँक आपले आपच रोजच्या रोज त्यांना पाठवून देणार आहे. त्यामुळे इन्कम डिपार्टमेंटला कोणाकडे किती कॅश आहे ह्या आधी आता जे आता 2000 नोटांची पूरी डिटेल केवायसी सकट त्याचं लेटेस्ट म्हणजे जसं केवायसी त्याने अपडेट नसेल केला तर तो डिपॉझिट करू शकत नाही कॅश. त्यामुळे त्याची इन्फॉर्मेशन इत्यंभूत इन्फॉर्मेशन कुठल्या माणसाने किती डिपॉझिट केले हे सगळं डिपार्टमेंटकडे इन्कम टॅक्सकडे जाणार आहे अलगद. बरोबर. जेव्हा 2016 मध्ये अशी नोट बंदी झालेली तर त्यावेळी म्हणजे तुमच्याकडे काही केसेस अशा आलेल्या होत्या का की वेगळ्या पद्धतीने काही खात्यांमध्ये अतिरिक्त रक्कम जमा होते, मग त्यावेळी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट अशा लोकांना कुठल्या प्रकारची नोटीस पाठवते किंवा त्या नोटीसीचा रोख कोणत्या गोष्टींकडे असतो? नक्कीच त्यावेळेला 2016 ज्या नोटबंदी झाली तर त्यावेळेला अनेक लोकांचे आम्हाला अशाच प्रकारचे प्रॉब्लेम सोप घेऊन क्लायंट आमच्याकडे येत असायचे की असं असं झालेलं आहे आम्ही आता काय करायचं आम्ही कॅश डिपॉझिट केलेले आहे. थोड्या वेळानंतर काळांतरानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी नोटिसेस इश्यू केलेल्या अनेक लोकांना नोटीस इश्यू केल्या आणि त्या नोटीस इश्यू केल्यानंतर त्या सापड्यामध्ये अनेक लोक अडकले बिचारे की ज्यांनी ज्यांच्या ज्यांनी कॅश जमा केली 10 लाखाच्या जास्त किंवा करंट अकाउंट मध्ये 50 लाखापेक्षा जास्त जमा केली त्यांचं आपसुकच इन्फॉर्मेशन इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला गेली आणि त्या लोकांना टॅक्सेस भरावे लागले कारण त्यांची त्यांचं ते जे डिपॉझिट करण्याची जी अमाऊंट होती ती अनएक्सप्लेन मनी होतं. ओके. त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने लगेच VDIS म्हणजे व्हॉलंटरी इन्कम डिस्क्लोजर स्कीम आणलेली इमिजिएटली नोटबंदी केल्यानंतर. म्हणजे ज्या ज्या लोकांनी तुम्हाला असं वाटलं की बाबा चला आम्ही 40% टॅक्स भरू आणि आपण मोकळं होऊ तर त्या स्कीमचा काही लोकांना ऍडव्हान्टेज घेतला त्याच वेळेला त्याच काळांतरानंतर. तर ज्या ज्या लोकांनी त्याचा ऍडव्हान्टेज नव्हता घेतला त्यांना सगळ्यांना नंतर पुढे इन्कम बाळांतर इन्कम टॅक्स नोटीस आले आणि म्हणून तुम्ही बघा 2016 नंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं टॅक्स कलेक्शनचं जो जी किती आहे ती 3 टाइम वाढली 3 ते 4 टाइम वाढली. पूर्वी जवळजवळ 5 ते 6 लाख कोटीचं टॅक्स 6 लाख कोटीचं टॅक्स कलेक्शन व्हायचं ते आता जवळजवळ 18 लाख कोटीपर्यंत टॅक्स कलेक्शन झालं. पण मग सर या मागील अनुभवावरून यावेळी नागरिकांनी किंवा खातेदारांनी काय काळजी घ्यायला पाहिजे बँकेमध्ये ह्या 2000 नोटा भरताना किंवा डिपॉझिट करताना किंवा बँकेतून एक्सचेंज करून घेताना नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे? नागरिकांनी या संदर्भात त्यांच्याकडे त्यांनी जो इन्कम त्यांनी टॅक्सेस रिटर्न मधनं जे प्रिव्हियसली मागच्या वर्षांपासून त्यांचे इन्कम दाखवलेलं आहे आणि त्याच्यासमोर त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली किती आहे आणि ते इन्कम दाखवल्यानंतर इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर जे वजा बाकी राहते ते बाकीचे अमाऊंट ते तेवढे अमाऊंट पर्यंत ते कॅश जमा करू शकतात म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला जस्टिफाय करण्यासाठी. किंवा समजा एका माणसाने अजूनपर्यंत 30 लाख रुपयाचं इन्कम इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला मागच्या 5 वर्षात डिस्क्लोज केलं आहे त्याच्या अगेन्स्ट त्या फॉर एक्झाम्पल 30 लाखासमोर त्याने 25 लाखाचे इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी केलेले आहे म्हणजे त्याच्याकडे किती गॅप आहे 5 लाखाचा गॅप आहे. 5 लाखाचा गॅप समोर त्याने 5 लाखाचं कॅश विड्रॉल असेल केले असेल तर तो सांगू शकतो की बाबा मी कॅश विड्रॉ केली होती पुढी 5 लाखाची ती मी आता मी जमा करतोय ते ऑलरेडी माझे टॅक्स पेड पैसे आहे मग तो ह्या गोष्टीतनं वाचू शकतो. अदरवाईज त्याचं इन्कम अनजस्टिफाईड होईल आणि मग ते इन्कमला कन्सिलमेंट ऑफ इन्कम म्हणून इन्कम टॅक्स डिपार्टमेंट चालू जाईल आणि त्याच्यावरती मग त्याला टॅक्सची जे काही टॅक्स लायबिलिटी आहे पेनल्टी आहे त्या सगळ्या गोष्टी लागू होतात. ह्याच्यामध्ये एक प्रश्न असा निर्माण होतो की मी आता मंगळवारी पहिल्या दिवशी जर मी 10 नोटा एक्सचेंज करून घेतल्या पुन्हा दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्या बँकेमध्ये केल्या असं मी सातत्याने किती दिवस करू शकतो? महत्वाचा गोष्ट तुम्ही फार महत्वाचा इम्पॉर्टंट प्रश्न विचारला की लोकांना असं वाटतं की आम्ही मल्टिपल बँकेत जाऊ मल्टिपल ब्रांच मध्ये जाऊ मल्टिपल स्पॉटला जाऊ मल्टिपल ब्रांचेसमध्ये जाऊ ना सगळीकडे आम्ही जाऊन जावा करू पण हे 2000 नोटसाठी एक स्पेसिफिक अरेंजमेंट केले जाईल बँकेच्या सॉफ्टवेअरमध्ये की कुठल्याही माणसाने त्याला डिपॉझिट केलं त्याचा पॅन नंबर हा स्टार्टिंगला सगळं त्याचं KYC घेतलं जाईल. देर विल बी करन्सी एक्सचेंज करन्सी डिक्लेरेशन फॉर्म विल बी देअर. ओके. तुम्हाला तो करन्सी डिक्लेरेशन फॉर्म डिक्लेअर मध्ये मेन्शन करावं लागेल तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड या सगळ्या गोष्टी. ज्यावेळेला तुम्ही हे कुठल्याही बँकेत गेला तुम्हाला हे जमा करावं लागेल फॉर्म भरावं लागेल त्याला तुम्ही मल्टिपल बँकेत गेला तरी पण तुमची इन्फॉर्मेशन ही असिम्युलेट केली जाईल सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि ही अलगद म्हणून तुम्ही मग अशी तुम्हाला म्हणलं की ही अलगद इन्फॉर्मेशन तुम्ही कुठेही कुठल्याही मार्गाने गेला तरी त्या पर्टिक्युलर माणसाच्या पॅन नंबरला दिल्याशिवाय कनेक्ट झाल्याशिवाय ती होणारच नाही. त्यामुळे त्याने त्या चुकवायचे काही बिझनेस करू शकत नाही धंदे. अच्छा याच्यामध्ये एक जनधन अकाउंटसाठी पण सरकारने प्रोव्हिजन दिलेली आहे तुमच्याकडे अगर जनधन अकाउंट असेल
जनधन अकाउंट मध्ये पण तुम्ही जाऊन तुमचे हे 10 नोटा 2000 च्या तुम्ही जाऊन जमा करू शकता. तुम्ही आम्हाला चान्स दिला तुमच्या ह्या आजच्या 2000 च्या नोटच्या संदर्भात लोकांच्या मनात संभ्रम जेव दिला त्याबद्दल. आणि निश्चितच नवीन काय सर्क्युलर आलं, अपडेट आलं, तर आणखी आपण ह्या गोष्टीवरती जे काय माहिती इतर येईल ते आपण आपल्याकडे शेअर करू नक्कीच शकतो. नक्कीच सर, पुन्हाही पुन्हा तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना या निर्णयाबद्दलची माहिती तुम्ही अत्यंत साध्या सोप्या भाषेत समजून सांगितली. तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद.